छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आज आपण झटपट आणि टेस्टी अशी पालक खिचडी बनवणार आहोत। येथे मी एक जुडी पालकाची स्वच्छ धुवून घेतलेली आहे। कढईमध्ये मी 2 ग्लास गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं। बघू शकता पाणी गरम झालेलं आहे। आता यामध्ये पालक घालून घेऊया। 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता गॅस बंद करून घेऊया। आता गरम पाण्यातील पालक हा थंड पाण्यामध्ये घालून घेऊ। बाउलमध्ये मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे। आता यामध्ये पालक घालून घेऊ। सर्व पालक येथे मी थंड पाण्यामध्ये घालून घेतला आहे। आता याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे। मिक्सर जारमध्ये पालक घालून घेऊ। आता यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त मिरच्या घालू शकता आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या। आता याची प्युरी तयार करून घेऊ। यामध्ये पाणी न घालताच मी याची प्युरी तयार करून घेतली आहे। बघू शकता पालक प्युरी तयार आहे। मस्त झाली आहे। कलर पण छान हिरवागार आलेला आहे। खिचडीसाठी येथे मी 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे। आता हे मिक्स करून घेऊ आणि याला स्वच्छ धुवून घेऊया। येथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता आपण खिचडीला फोडणी देऊन घेऊ। कुकरमध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तेल किंवा तूप वापरू शकता। तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊ। 1 चमचा जिरे। येथे मी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक कट करून घेतले आहेत। कांदा घालून घेऊया। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घालून घेत आहे। 2-3 मिनिटं झाले आहेत। बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालून घेतला आहे। येथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतले होते। टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे। टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला आहे। आता यामध्ये आले लसूणची 1 चमचा पेस्ट घालून घेऊ। आता हे पण 1 मिनिटभर छान परतून घेऊया। आले लसूणची पेस्ट पण मिनिटभर छान परतून घेतली आहे। आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे। 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि थोडं हिंग घालून हे छान परतून घेऊया। मसाले छान परतून घेतले आहेत। आता यामध्ये तयार करून घेतलेली पालक प्युरी घालून घेऊ आणि हे छान परतून घेऊया। येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। पालक पण छान परतून घेतला आहे। आता यामध्ये धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ घालून घेऊया। आता हे हलवून घेऊया। आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ। येथे 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ, यासाठी येथे मी त्याच वाटीनं 4 वाटी गरम पाणी करून घेतलं आहे। आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ। चवीनुसार मीठ घालून घेऊ। आता यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेत आहे। आता हे हलवून घेऊ आणि कुकरला झाकण लावून याच्या 3-4 शिट्ट्या करून घेऊया। येथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे। 4 शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद केला होता। आता कुकरची वाफ पण गेलेली आहे। आता आपण खिचडी शिजली का चेक करूया।
बघू शकता खिचडी मस्त झाली आहे। बघू शकता झटपट बनवलेली टेस्टी अशी आपली पालक खिचडी तयार आहे। आता सर्व करून घेऊ। आता खिचडीला तडका देऊन घेऊ। येथे मी पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेत आहे। तूप गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, हिंग, हळद आणि लाल मिरची पावडर। आता गॅस बंद करून घेऊ आणि हा तडका आता आपण खिचडीवर घालून घेऊया। बघू शकता झटपट बनवलेली चवीला अप्रतिम अशी पालक खिचडी तयार आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत।